वाढता कोरोनाचा संसर्ग स्थानिक ग्रामपंचायतला भरपूर वेळा आलेला आहे। आज रोजी 7 पेशंट राशीन ग्रामपंचायतमध्ये झालेत। मग राशीन ग्रामपंचायतने काय याच्यावर उपाययोजना केली? आता राशीन ग्रामपंचायतने आपण सर्वांनी पाहिलं असेल, नागरिक असतील, इथले व्यापारी असतील, स्थानिक ग्रामपंचायत असेल, ग्रामपंचायतचे सगळे आमचे सगळे कर्मचारी असतील, कार्यालयाने असतील, स्वच्छतेचे असतील, सगळे कर्मचारी असतील, सफाई कर्मचारी यांनी अतिशय जिकिरीने या ठिकाणी राशीनचं कोरोनाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे। आमचे त्याच्यात 4 लोक ग्रामसेवक सहित क्वारंटाईन करण्याची वेळ या ठिकाणी आलेली होती आणि आत्ताच ते काल थोडे रिलीफ झालेले आहेत। परंतु कोरोनाचं संकट हे जर प्रॉपर राशीनकारांवर ज्या वेळेस या ठिकाणी आलं त्यावेळेस जी बाहेरून जी मुंबईवरून लोक आली किंवा जे आत्ता काल परवा जे पेशंट सापडला हा पुण्याला जाऊन आला, ह्यांच्यापासून झालेला प्रादुर्भाव आहे। जनरली आपल्या इथं बुवा तो राशीनलाच राहत होता आणि त्यालाच झाले असं काही झालेलं नव्हतं, पण बाहेरनं आलेल्या लोकांमुळे हा संसर्गजन्य आजार या ठिकाणी पसरला। तरी देखील आपण ज्या वस्तीत हे रुग्ण सापडले आहेत त्या वस्त्या आपण सील केलेल्या आहेत। तिथे त्यांच्या संपर्कात जे लोक आहेत ते आरोग्य विभागाने त्यांना घेऊन गेलेले आहेत, त्यांचे काय टेस्ट करत आहेत। तिथं आपण सगळ्या फवारणी वगैरे केलेली आहे। त्या लोकांची बाकीची जर काही व्यवस्था करायची असेल तर ते देखील आपण तशी त्यांना तिथल्या सदस्यांचे, स्थानिक सदस्यांचे त्यांना नंबर दिलेले आहेत। ते काही अडचण आली तर ह्याच्यावर कळवा, मग कुठल्याही प्रकारचे असू देत, दैनंदिन जीवनाची असू दे किंवा कुठल्याही प्रकारची असू दे, तर ते आपण सगळ्या ग्रामपंचायत सर्वतोपरी त्यांना जनतेबरोबर आहे आणि जनतेला पूर्ण सहकार्य करत आहे आणि जनता देखील सगळं सहकार्य या निमित्तानं व्यापारी असतील, जनता असेल निश्चितपणे करत आहे। आणि ह्या सगळ्यांच्या आता खऱ्या अर्थानं राशीनकारांनी जो इतक्या दिवस जो लॉकडाऊन पाळला, तर आता इथून पुढे खऱ्या अर्थानं सर्वांनी सुरक्षित अंतर ठेवून कोणालाही स्पर्श न करता किंवा बाहेरनं येणाऱ्या लोकांची माहिती किंवा बाहेरून येणारा माणूस हा घरात घेतला नाही पाहिजे, त्याची माहिती जर कोणी आला असेल तर लपवली नाही पाहिजे, एवढी एक कळकळीची विनंती या निमित्तानं राशीनकाराच्या जनतेला करतो की जो बाहेरून येतो हा वानवळा घेऊन आपल्याकडे 2 वेळेस असा आपला कार्यक्रम बाहेरच्या माणसामुळे लागलेला आहे, तो कृपा करून बाहेरच्या माणसाला या ठिकाणी थारा देऊ नका, त्याला क्वारंटाईन करू, त्याची माहिती ग्रामपंचायत असेल, आरोग्य विभाग असेल, पोलीस स्टेशन असेल यांना वेळोवेळी आपण कळवली पाहिजे। आणि जर आपण ही माहिती लपवली तर आपला आवाज, आपली बातमी, ब्युरो रिपोर्ट, कर्जत। सत्य।